कोणाकडे नारळ भरतो त्यामुळे प्रत्येक जण वरासभर चित्ता की खंयच्या नारळाचो घट नारळ बरोबर नारळ असतो जो फुटतो ना आणि त्यामुळे ते सिलेक्ट करून ते घेऊन येतात त्यातल्या त्यात मागीर बरी कॉम्पिटिशन वयता एक एकदा खूप वगत लागता एक एकदा पटकन फुटता पण जो कोण भितरलो बरो तज्ञ असता भितर नाल्लाची एका बरी खबर आसता तशें ते आपले म्हणटात की रामायणात सेतू बांदतना नल म्हणून असलो पळय ताका बरोबर तिचो जो गुण उफेता पाणयात किंवा पाण्यात उभा दगड करताना काय करू नये हे त्याला खबर असली तशी सुद्धा नाल्लाबद्दल ज्यांना खबर आहा कारण बराच करायची रक्तात त्याच्या हिंदला हा गुण त्यामुळे तसे पण जे सगळे जाणकार आमचे ते जाणकार मुद्दाम तो नारळ सिलेक्ट करतात किंवा आपण तो दुसऱ्याकडे दितात ओके वारसा जिंकलो म्हणून आणि त्या खातीर जो कोण अशा अनुभवी मनशाकडून घेता नाल किंवा अनुभवी मनशाकडून डायरेक्शन घेता पळय तो सदांच विजयी जाता केन्नाच्या वर्षी आमचो जो सुरज जो आहा पळय तो सुरज एक हुशार असो आपलो हे तरणाटो आहा वास्तवीक तो बोला शकना पण त्याच्याकडे जी स्मरणशक्ती आहे पळय बुद्धी जी आहे तीव्र बुद्धी आसा बरोबर तो प्रत्येक मनशाक वळखता प्रत्येक मनशाक ताका जाण आसता हो कसो आसा तो कसो आसा सांगपाची गरज ना इतलो तो चतुर आसा पण त्याच बरोबर हेतून दाखोवन दिल्ले आसा पूण ह्या सुद्धा कामात कॉम्पिटिशनात सुद्धा आपण हुशार आसा आणि दाखोवन दिल्ले आसा अभिनंदन त्याचे करता आमी सगळ्यांक ताया वाजोवन अभिनंदन करूया आज आमच्या मदीं आसात तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर।